नमस्कार मित्रांनो, मी गणेश वाघमारे फार्म या यूट्यूब चॅनलवर तुमचा मनापासून स्वागत आहे। खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो। शेतीच्या कामामुळे व्हिडिओ बनवायला चान्स होतात। आज व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो। तर चला बघू, आजचा टॉपिक आहे मित्रांनो कोंबडीचे जे तुरा आहे मित्रांनो, तिला असे काळे डब्बे झालेले आहेत, पांढरे अशा पुंच्या वगैरे आलेल्या आहेत। त्याला मादा आणि इंग्लिशमध्ये फॉलपॉक्स म्हणतात मित्रांनो। तर त्याचा इलाज करणार आहोत मित्रांनो। तर चला तुम्हाला दाखवतो तर कशा प्रकारे असते ते। हे आपल्या कोंबड्या इथं एवढ्या तर चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो। हे आपलं शेड, आतमध्ये कोंबड्या ज्यांना झाले मित्रांनो ते खूळ बसलेले आहे आणि एक अंड्यावर बसवलेले त्या कोंबडीला पण झालेले। आतमध्ये कसं आहे ते वरे पण बसतात। पहा मित्रांनो तुम्हाला हिला पण झालेला आहे, नाकाला पण झालेला आहे, नाकाला आहे, डोळे वगैरे इकडे साईडला ते फोड वगैरे हिला पण झालं आहे। हिला खूप झालं आहे मित्रांनो, डोळा पण सुजलेला आहे मित्रांनो। अशा प्रकारे तर याचा इलाज करणार आहे मित्रांनो। जे औषध आहे मित्रांनो, पूर्ण देशी औषध जे आपल्या घरी सहज उपलब्ध होते। हे पहा मित्रांनो, हिला पण झालेले आहेत, हे अंड्यावर बसलेले आहे। या कोंबडीनं पिल्लं पण काढलेले आहेत आपले, मला माहिती नव्हतं मित्रांनो। सध्या 4 पिल्लं निघालेले आहेत मित्रांनो। हिचं पिल्लू इकडेच गेलं मित्रांनो। हे हिला पण झालं, निघतात। अशा 3 कोंबड्या इथं अंड्यावर बसवलेल्या आहेत आणि इथे फॉलपॉक्स आपण याची ट्रीटमेंट आता करणार आहोत मित्रांनो। अशा प्रकारे आपलं शेड इथं खूळ बसलेलं आहे। चला मित्रांनो, जे औषध पण बनवू बाहेर इथं प्लॉटमध्ये राहते। इकडे सोयाबीन आपलं झाडं वगैरे लावलेलं आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये पण जास्त त्रास होत नाही। हे बघा मित्रांनो, मस्त खेळत आहे इथं, एक कडकनाथ नाही। हे बाहेरच्या साईडला गेलेले आहे, बदामचं झाड वगैरे सावलीसाठी पाणी करायचं भांडं पण आहे। तर चला औषध बनवण्यासाठी तर औषध सांगतो मित्रांनो तुम्हाला। फॉलपॉक्स जे मादा म्हणतात त्याला, त्याचा इलाज करायसाठी जे औषध आहे मित्रांनो ते तुम्हाला सांगतो आता। तर बाहेर झोपून अशा प्रकारे बाहेर निघाला नाही। जे औषध आहे मित्रांनो हे पहा, हे जाड निंबाचं आहे, सहज तुमच्या आजूबाजूला उपलब्ध होऊन जाणार मित्रांनो। याचा पाला घेणार आपल्याला, याचा पाला घेऊ थोडा, 1-2 झाडं पाला तोडू। याचा पाला तोडून घेतला मित्रांनो। असा लिंबाचा पाला घेतलेला आहे मित्रांनो। हे तुम्हाला आसपास तुमच्या आजूबाजूला सध्या पण असणार मित्रांनो। नीम याला व्यवस्थित धुवून घेऊ। व्यवस्थित धुवून घेतला मित्रांनो, व्यवस्थित कुटून घ्यावं लागतं मित्रांनो। याला आता व्यवस्थित कुटून घेणार आहोत, याला बारीक करायचं आपण। काढू शकता।
प्रोसेस जी आहे मित्रांनो ती हळद. ही हळद आपली तुमच्या घरच्या किचनमध्ये सहज उपलब्ध होऊन जाणार. त्यानंतर आपण हे हळद घेऊ मित्रांनो. हळद याच्यामध्ये टाकू. थोडं याच्यामध्ये पाणी घेऊ मित्रांनो. थोडं पूर्ण असं पेस्ट झालेला आहे मित्रांनो. हा पेस्ट आपल्याला कोंबड्यांच्या जिथे जिथं फोडं वगैरे आलेले आहे तिथे तिथे लावायचं आहे आपल्याला मित्रांनो. आपल्या कोंबड्या जे पेस्ट घेतलेला आहे मित्रांनो, जी कोंबडी आपली जिला झालेला आहे तिला व्यवस्थित आपण लावून देणार. हे पहा मित्रांनो, हे झालेलं आहे. असं डोळा पण बंद केलेला आहे, वरे पण झालेला आहे. तर आता याला आपण लावणार आहे. जेव्हा आपण पेस्ट घेतला होता मित्रांनो, अशा प्रकारे बनवून घेतलेला जो पेस्ट आहे ते आपण याला व्यवस्थित जिथे 1 ते 2 दिवस कंटिन्यू आपल्याला मित्रांनो 2 दिवस हे लावा. 2 दिवसात हे पूर्ण बरं होऊन जाणार आहे मित्रांनो. लावून सोडून द्यायची मित्रांनो. दुसरी कोंबडी आहे मित्रांनो, हिला पण लावून देऊ. थोडा कमी आहे हिला पण होत आहे. सोडून देऊ मित्रांनो. आता जी आपली व्हिडिओ आवडला आहे मित्रांनो, तो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कुठल्या बिमारीवर कुठला व्हिडिओ पाहिजे असेल मित्रांनो तर कमेंटमध्ये सांगा. नक्की मी व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.